नमस्कार मित्रांनो, मी सविता कुकिंग लायब्ररीमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते। मित्रांनो, आज आपण इंटरेस्टिंग आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत। तुम्ही अशी रेसिपी कधीच पाहिला नसणार, तर मी आज वेगळ्या पद्धतीची माझ्या स्टाईलची रेसिपी बनवणार आहे, म्हणजेच पनीर रोटी सँडविच असं या रेसिपीचं नाव आहे। दिसायला तितकी सुंदर आणि चवीला ही अप्रतिम लागणारी अशी ही भन्नाट अशी रेसिपी आहे। तर हा तुम्ही भन्नाट म्हणून नाश्ता सुद्धा सकाळी करू शकता। तर रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर चॅनल माझ्या पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। सबस्क्राइब करून जो बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा मित्रांनो क्लिक करायला विसरू नका। तर मित्रांनो, चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात अगोदर आपण कणिक मळून घेऊया। त्यासाठी इथे मी 2 वाट्या मैदा घेत आहे। आता या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया। आता या पिठामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया। आता हे मैद्यामध्ये सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया। तेल पूर्णपणे चोळून घ्यायचं आहे मैद्याला। तेल चोळून झाल्यानंतर पिठाची अशा पद्धतीने मूड झाली पाहिजे। आता पिठामध्ये थोडं पाणी ॲड करून याचा आपण गोळा तयार करून घेऊया। गोळा मळताना जास्त मऊ पण करायचा नाही आणि जास्त घट्टही करायचा नाही, तर मीडियम मध्ये करायचा आहे आपल्याला। तर अशा पद्धतीने आपलं इथं कणिक मळून झालेलं आहे। पाहू शकाल तुम्ही कशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे ते। आता 1 चमचा तेल टाकून या पिठाला छान असं मळून घेऊया। इथं आपलं कणिक मळून झालेलं आहे। मी इथं गॅसवर पॅन ठेवलेला आहे। आता या पॅनमध्ये आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे। त्यासाठी 1 मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे। आता त्यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा टाकून घेते, म्हणजे जिथे मी 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत मोठ्या साईजमधले। आता हे ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया। इथं आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे। अशा पद्धतीने झाला की कांदा आपला तयार आहे समजायचं। आता आपण एका बाउलमध्ये 4 उकडलेले बटाटे घेऊया। आता हे बटाटे आपण मॅश करून घेऊया। इथं आपला बटाटा मॅश करून झालेला आहे। आता यामध्ये आपण 1 चमचाभर चिली फ्लेक्स घालूया। त्यानंतर यामध्ये फ्राय केलेला कांदा घालूया। कांदा आणि चिली फ्लेक्स आपण हे मिक्स करून घेऊया। हे मिक्स करून झाल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी पावडर घालायची आहे। आता हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया। व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। त्यानंतर 2 ते 3 टेबलस्पून कोथिंबीर बारीक चिरलेली। आता हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। रोटीमधलं स्टफिंग तयार आहे आपलं। आता इथं आपण रोटी बनवायला घेऊया। म्हणजे ते पीठ आपलं छान असं मऊ झालेलं आहे। आता आपण याचे गोळे बनवून घेऊया। तर 1-2 मोठे गोळे बनवून घेतलेले आहेत, इथं पाहू शकाल। आता याची आपण मोठी चपाती करून घेऊया। तर इथं आपण पीठ घालून हे पिठामध्ये बुडवून याची पूर्णपणे मोठी लाटी बनवून घ्यायची आहे, म्हणजेच पोळी लाटून घ्यायची आहे। अशा पद्धतीने पोळी जेवढी लाटता येईल तेवढी आपल्याला ही चपाती लाटायची आहे। याचा आकार जास्तही जाड ठेवायचा नाही, थोडा पातळच असावा। आता यावर आपण प्लेट ठेवून अशा पद्धतीने याची गोल आकारामध्ये चपाती बनवून घेऊया। तर याच्यामध्ये 2 चपात्या बसतात छोट्या छोट्या। आता या आपण काढून बाजूला घेऊया आणि अशाच पद्धतीने सर्व चपात्या करून घेऊया। तर इथं सर्व चपात्या बनवून घेतलेल्या आहेत। आता ह्या आपण भाजून घेऊया। तर इथे मी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे। नॉनस्टिक तव्यामध्ये मी ह्या भाजून घेणार आहे हलक्याशा। असं काही नाही की तुम्ही कोणत्याही चपातीच्या किंवा कोणत्याही तव्यामध्ये हे भाजू शकता। ह्या जास्त आपल्याला भाजायच्या नाहीत, हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडनं। तुम्हाला या चपातींचा आकार सरळ दिसत नसणार, कारण की गोल आकारांमध्ये काढल्या होत्या, पण काय झालं होतं एकावर एक ठेवल्यामुळे चिकटलं आणि हाताने ओढताना ते लांबट झालेले आहेत, त्यामुळे तुम्हाला असा आकार दिसत असेल। आता इथं आपण चपात्या व्यवस्थित भाजून झालेल्या आहेत। अशाच पद्धतीने आपण आज सर्व चपात्या भाजून घेऊया। सर्व चपात्या इथे मी भाजून घेतलेल्या आहेत। आता 1 चपाती प्लेटमध्ये घेऊन या चपातीला आपण सर्वात अगोदर तूप लावून घेऊया। 1 चमचाभर इथे मी तूप घेतलेलं आहे। सर्व चपातीला पूर्ण चपातीला अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे। चोळून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर
टोमॅटो सॉस टाकायचा आहे, तोही आपण चपातीला चोळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हा चोळून घ्यायचा आहे. जबरदस्त आणि चविष्ट हा पदार्थ आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे, नक्की ट्राय करा. तर इथे आपलं मस्त असं चोळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पनीर घालूया. तर मी पनीर घाललेलं आहे, जेवढं आवडीनुसार आपल्याला पनीर घालायचं आहे. आणि ज्यामधलं आपलं सारण बनवलेलं आहे तेही आपण त्यामध्ये घालूया. भरपूर असं आपलं सारण बनवायचं आहे. तर इथं आपलं छान असं सारणही भरलेलं आहे आणि पनीरही वरून घातलेलं आहे. आता आपण बंद करून घेऊया. एक साईडनं भरायचं आहे आणि अशा पद्धतीने ही रोटी बंद करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व रोट्या बनवून घेऊया. बनवलेल्या रोट्या आपण आता तव्यामध्ये मस्त अशा भाजून घेणार आहोत. क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. रोटी भाजून घेताना त्या रोटीला पूर्णपणे आरतून परतून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तुपाने छान अशी चव येते यासाठी. आणि ज्या रोट्या आपण भाजतो त्याही आपल्या ब्राऊन आणि छान क्रिस्पी अशा होतात यासाठी. तर आरतून परतून आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत छान अशा ब्राऊन होईपर्यंत. तर आपण ह्या भाजून घेऊया. आता या रोटीवर आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. 5 मिनिटानंतर आपण झाकण उघडून पाहायचं आहे. आता हे पलटून घ्यायचे आहेत. बघा इथं किती छान असा कलर आलेला आहे. मस्त अशा आपल्या रोट्या ब्राऊन झालेल्या आहेत आणि एक साईडने क्रिस्पी झालेल्या आहेत. पुन्हा याच्यावर झाकण ठेवून दुसऱ्या साईडने देखील कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तर आपण झाकण उघडून पाहूया. छान अशा क्रिस्पी झालेल्या आपल्या पनीर रोटी कशी आहे. छान मस्त चविष्ट रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडणार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व रोट्या भाजून घेऊया. इथं आपल्या सर्व पनीर रोटी मी प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. अप्रतिम आणि लाजवाब आपली रेसिपी आहे. तोंडात टाकताच तुम्हाला पाणी सुटेल आणि परत तुम्हाला अशाच पद्धतीने रेसिपी करून खावीशी वाटेल अशी ही रेसिपी आहे. तर मित्रांनो नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. मित्रांनो अशाच इंटरेस्टिंग आणि नवीन रेसिपीला भेटू. तोपर्यंत खा प्या मजेत राहा. धन्यवाद.